तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. माझ्या राजकीय जीवनाला खरी कलाटणी दिली ती मनीष दळवी यांनी, असं वक्तव्य सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजीव परब यांनी व्यक्त करत मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या हटके शुभेच्छा दिल्या. पाहूयात. प्रथम मी मनीष दळवी यांना वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य आरोग्य त्यांना पाठीकर देव अशी पाठीकरच्या मी प्रार्थना करतो. मनीषचा वाढदिवस मला वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणात आज प्रथमच होतो आणि समोरची नदी बघितल्यावर मनीषने काय कमवलं आपल्या 42 वर्षात त्यांनी जे कमवलं त्या समोर दिसतंय आणि हे कमवलं हे खूप कठीण काम असतं आणि मनीषने ते सक्सेस करून दाखवलं. त्यामुळे मनीषचं मी मनापासून अभिनंदन करतो. मनीषची आणि माझी ओळख 2005 मध्ये झाली. जेव्हा मी शिवसेनेतनं राणेसाहेबांबरोबर काँग्रेसमध्ये आलो तेव्हा मनीष यांनी आमची ओळख झाली. त्यावेळी मनीष एक काँग्रेस युवा नेतृत्व म्हणून पूर्ण जिल्ह्याला माहिती होतं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे युवकचे सरचिटणीस म्हणून मनीष दळवी काम करत होते. तेव्हा त्यांच्यामध्ये ओळख झाली आणि त्या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. मी तुम्हाला सांगितलं तर असं खोटं वाटेल की मनीषचा वाढदिवस आहे म्हणून संजीव काहीतरी सांगतो बोलावून बोलतो. पण माझ्या राजकीय जीवनात जर खरी कलाटणी करून दिली असेल तर ती मनीष दळवी. तर तुम्ही आता मला ती कसली कलाटणी संजीव काय बोलतो डॉक्टर बनवले तर असतायत म्हणून तुम्हाला सांगतो जे बोलतो ते खरं बोलतो. तुम्ही समोर खूप मोठा समोर बोलतो. जेव्हा 2009 मध्ये युवक तालुकाध्यक्षपदाची निवड होती आणि मनीष सरचिटणीस होता. त्याच्यामुळे जे काही होतं ते मनीष हातात होतं. कोणाला तालुकाध्यक्ष करायचं आणि राणेसाहेब तेव्हा आम्ही नवीन होतो. त्याच्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना तेवढी मनं जोडलेली नव्हती आणि सर्व काही त्यांच्यात ताब्यात होते. युवक काँग्रेस वगैरे किंवा मनीष वगैरे त्यांचे होते त्यांच्यात ताब्यात होते. तेव्हा मनीषची घट्ट मैत्री केली. मनीष आमच्या 5-6 मीटिंग झाल्या आणि युवक तालुकाध्यक्ष करण्यात 2009 मध्ये ते जर कोणाला जर श्रेय जातं तर ते मनीष दळवी. त्याच्यामुळे माझ्या सुद्धा राजकीय जीवनात तुमचा निश्चितपणे सिंहाचा वाटा आहे. नंतर मी 2010 मध्ये जिल्ह्याचा अध्यक्ष झालो युवकचा. ती गोष्टीनंतर पण सुरुवातीला एक पॅटर्न जाऊन समोर ठेवावं लागतं आणि ते मनीषने ठेवलं. ही माझ्या जीवनातील एक मोठी आठवण आहे. मनीषची बद्दल सहकार क्षेत्रात त्यांनी खूप प्रगती केली आणि निवडणुकीच्या वेळी मी बघितलंय आम्ही प्रचारासाठी फिरत होतो आणि मनीषी पण फिरत होते. स्वतः उमेदवार होते पण आपण उमेदवार असताना सुद्धा ते इतरांची काळजी घेत होते. बाकीची निवडणूक कशी येते त्यासाठी ते मीटिंग घेत होते. जिल्हा बँकेचे अध्यक्ष होण्यामध्ये असा एक जिल्हा बँकेचा अध्यक्ष होत नाही. त्याच्यासाठी अपार मेहनत अपार कष्ट घ्यावे लागतात. ते मनीष दळवी घेतलेले आहे. जिल्हा बँकेचे अध्यक्ष होण्यामध्ये त्यांची मेहनत निश्चितपणे आहे आणि मगाशी सर्वजण म्हणतायत की मनीषजी तुम्ही आमदार व्हावे. की पहिले आमच्या ताई बोलल्या त्याने सुरुवात केली की मनीषजी तुम्ही आमदार व्हा. पण मी त्या ताईला सांगू इच्छितो जे मनीषला जे व्हायचं असतं तो मनीष कधीच बोलत नाही. कधीच बोलत नाही. त्याच्यामुळे जे त्याला का व्हायचं असेल ते त्याच्या निश्चितपणे मनात असतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा त्या तुम्ही कधी बोलत नाही त्या तुमच्या पाठेकऱ्यांनी पूर्ण कराव्या अशी मी तुमच्या आणि जास्त काही बोलता इथंच थांबतो जाईल. आपल्या
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.